RA Remixing DJ Bhatti. विरोधक अपोजिट डझन या रॅपिंगच्या क्षेत्रात या वाघाचं वजन दोघातून खंबे जोड आम्ही पडवतो भाजन जो तालमीत घासन जो कुस्तीत वाजन माझे लेवल राज करत कुठलाच महाजन डॉन पोरींचा साजन आणि सीनचा राजन देतो कानाखाली ऑटोग्राफ मी देत नाही भाषण फिरतो गाडीवरती तिघ मी आणि माझा तिघ होत नाही पण दिवस पूर्ण तुझ्या बिंकर माझा भाऊ माझा करतो ड्रिंकर माझा जवळ माझ्यासोबत फिरतो यो ब्रदर माझा जवळ सोपी गोष्ट खायला नाही मर्डर माझा म्हणून वाटतं जीवन मला माझ्या मित्रांशिवाय व्यर्थ नको उडवायची माझ्या येते फक्त त्यांच्यासोबत ज्यांच्यासोबत केलं आधी आपण 10,000 रुपये खर्च आणि त्या लोकांनी लावली लायकी बदलले रंग डिजाइनर कपड़े पहना नहीं आज जैसा पूरा जब तक नाम आता मेरा नहीं गाने सबके आते लेकिन आता हर एक मेरा नहीं यूनिटी बोल के चलते ऐसे यूनिटी में रहना नहीं कॉलेज IP HOP में OG COD का भेजे पे काम मेरे सब काम मैं सीधे मौत देता तभी तुम मिले थे ट्रिपल OG हर होड़ जानता ट्रिपल OG हर होड़ मानता ऐसा वफा प्यार साथ में सम्मान ला अच्छा काम ला गेम में हम जान ला काले कपड़े काली कार रात के 4:30 पीछे पड़े थानेदार सफेद कॉलर काले काम सीधा बैग में हम ना जाने दाम तू मेरा एक लेगा ले लेंगे खानदान